तुझा काय आता प्रयोग चाललोय काय त्याशी म्हणजे तुम्हाला सांगितलं होतं की एक चांगली बातमी तुमच्याशी शेअर करायची, तुमच्याशी शेअर करते. मी नव्हतेच सांगणार व्हिडिओमध्ये, पण आता सांगते. खरेदी केलेल्या आहेत, माझ्या नंदेने पाठवल्यात. कारण बायको खरं बोलते, मग हे असं असतं. बायको कधी बोलत नाही असं असतं. बोल ना. पाऊस ना भरपूर पडलाय. काल रात्री अचानक एकाएकी सगळं ओलं झालेलं आहे. मुंबईला पण पडला. बरं आहे ना. आमची सगळी चूल भिजलेली आहेत, लाकडं भिजलेली आहेत, त्याच्यामुळे आज काही चूल पेटवली नाही. पाणी वगैरे सर्व गॅसवर तापतंय आज. आणि हे बघा, भाग्या शेरू घरात आहे. वातावरण गार झालंय पूर्ण ना. हां, दोघंजण आता खेळून आलेले आहेत. वातावरण एकदम थंड बर्फासारखं गार झालेलं आहे, पण चांगलं झालं आहे. तो चिबूड बघितला काय चेक करून? तो तिकडं आहे त्या साईडला. कुणाला चला हा टेबल उचलूया आपण. हा टेबल पहिला उचला चला. तो राहतोय माझ्याने एकटीने होणार नाही म्हणून राहिलाय तो. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. ऐन दिवाळीमध्ये बघा पाऊस, इतका पाऊस पडलाय ना, बापरे, भरपूर पाऊस पडलेला आहे रात्री. आणि एकदम अचानक अंधार म्हणजे होता ना, त्याच्यामुळे माहीतच नाही पडला आम्हाला की एवढा कधी भरून आला पाऊस. तर आणि लाईट पण गेली होती, सगळा गोंधळ झाला होता रात्री. म्हणजे मला वाटतं 1-1.5 तास लाईट पण नव्हती. आणि आता सकाळी उठल्यानंतर आपलं जे रुटीनचं काम आहे ते करून घेतलेलं आहे. तेल लावलं आहे भरपूर केसांना, केस धुवायचे आहेत. चेहऱ्याला पण तेल लावून ठेवलेलं आहे. आणि कुणाला आहे घरामध्ये, कुणालचे बाबा पण घरात आहेत, त्यांचं काय चालू आहे दाखवते तुम्हाला मी. आणि आमची दिवाळीची बघा साफसफाई सगळं झालेलं आहे, पण अजून काही कंदील वगैरे काही लावलेलं नाही. कुणाला एनर्जीच नाही आहे काय करायची, इच्छाच होत नाही आहे. सगळ्यांची एनर्जी लो झालेली आहे. कोण नाही आहेत ना माणसं म्हणून. पण येणार आहेत, पाहुणे येणार आहेत आपल्याकडे. आज नाही, उद्या किंवा परवा, म्हणजे 2 दिवसामध्ये. म्हणजे अजून फिक्स तारीख माहीत नाही, पण येणार आहे. त्याच्यामुळे दिवाळी आपली ह्या वेळेला चांगली होणार आहे, असं गेल्या वर्षीसारखी नाही होणार आहे. आता कुणालचे बाबा आलेत, त्यांना सर्दी भरपूर झालेली आहे. काल आम्ही काही शूटिंग केलंच नाही, म्हणजे मी पण आराम केला, त्यांनी पण आराम केला, कारण ते खूप थकून आले होते परवा दिवशी जेव्हा आले ना त्यावेळेस. त्याच्यामुळे 1 दिवस ब्रेक घेतलेला आहे कामाचा आणि आता सुरुवात केलेली आहे. त्यांना मी आता बोलवते बाहेर, ते बोलतील तुमच्याशी. म्हणजे तुम्हाला सांगितलं होतं की एक चांगली बातमी तुमच्याशी शेअर करायची, त्याच्यामुळे ते बोलतील थोडा वेळ. सर्दीने हैराण झालेत ना, त्याच्यामुळे जरा शांत आहेत. त्यांना मी आता तेच म्हणत होते की मी एवढे गपगप का मुंबईला मिस करताय काय? तर नाही, मला सर्दी खूप झाले, त्याच्यामुळे मी हैराण झालो आहे असं तेही म्हणत होते. म्हणजे 2 दिवस झाले ते कंटिन्यू झोपाच काढत आहेत. काल पण पुरा दिवस त्यांनी झोपून काढला होता. आणि म्हणजे रात्री पण मग लवकरच झोपले होते सर्दीमुळे. त्यांना बोलवते बाहेर. झालं का? या बाहेर या. कुणाला तेव्हाच सांगतील गुड न्यूज, त्यांच्या तोंडूनच ऐका तुम्ही. ऐकलंस का? तो ड्रम आहे ना कुणाला, आपण पण त्या दिवशी ठेवला आहे तो, त्या ड्रमच्या आतमध्ये सगळं ह्याचं आहे, कंदील वगैरे आहेत ना. कंदीलचा बॉक्स काढलेला आहे, लायटिंगचा. तुझा काय आता प्रयोग चाललोय? हा लायटर तुला कुठे मिळाला? लायटर कुठे मिळाला? मग ते काय जाळून बघतोस लायटरने पेटतंय का ते? हे बघा, ह्या दोघांची मस्ती चालू आहे. या बाहेर या. आंघोळीला गेले? तो जाऊन त्या भाग्याची कल काढतोय. त्रास देतो त्याला. तशी तू मला त्रास देतो, तो त्याला त्रास देतोय. मी काय त्रास दिला? म्हणजे काय? थांब, आता मी बोलणार नव्हते, पण आता 2-3 गोष्टी ना मी तुमच्याशी शेअर करते. मी नव्हतेच सांगणार व्हिडिओमध्ये, पण आता सांगते. ती गुड न्यूज तुम्हाला आधी बाजूला राहते. माझ्या कंप्लेंट, मुंबईला गेले तेव्हा एक पण फोन मला केलेला नाही आहे. किती दिवसामध्ये, 6 का 7 दिवसामध्ये. म्हणजे बायकोपासून लांब गेलेलो, जरा मज्जा करा, एन्जॉय करायला. हां तेच. कधी पण मी फोन केला ना की नाही मी कामात आहे, मी इथे आहे, मी माझ्या मित्रांमध्ये आहे, सगळं सतत चालू. आणि समोरून तर एक फोन केलेलाच नाही मला की आपली मुलं म्हणजे बायको आणि मुलगा गावाला एकटे आहेत, काळजी काहीच नाही बोला, असं हे सगळं आहे. इथे 2 बॉडीगार्ड देऊन गेलो, तो 3रा बॉडीगार्ड तो आहे. 3 बॉडीगार्ड तुला ठेवून गेलो, अजून काय पाहिजे? अजून काय पाहिजे? घाणेरडी सवय आहे ती.
आता का बोलती बंद झाली? आता काय पाहिजे अजून काय सांगायचं अजून तर बोललो तुला आता काय पाहिजे तुला? आता कंदील बिंदील कधी लावणार मग? तो काय बाबू काढेल ना आता वायरिंग सोडायला वायर चेक करायला लागतील तोरणांची. तोरण सर्व चेक करायला लागतील ना हम्म. एक शेडा जरी तुटला असेल तर तोरण बघ करा कंदील आपले येणार आहेत मुंबईवरनं आता येतील ना तेव्हा येणार आहेत आपल्याकडे. आज आहे ना 2 गुड न्यूज आहेत तुम्हाला मी. कोण पाहुणे येणार नको आधी नाही सांगत अगदी आपल्याला तुम्हाला सरप्राईज सगळ्यांना कोण येणार आहे ते. हां तुम्ही समजून जा म्हणजे जुने सबस्क्रायबर आपले असतील ना ते ओळखतील त्यांना माहिती पडेल कोण येणार आहे ते. आता चला बातमी सांगा. आनंदाची बातमी मी सगळ्यांना सांगितलं होतं की एक आनंदाची बातमी आहे आपली बिल्डिंग तयार झालेली आहे चावी भेटलेली आहे. आता राहायला जायचं आहे तेवढं बाकी काय नाही काम चालू झालंय घराचं. हां आता ते मुंबईला गेले होते ना कुणालचे बाबा ते म्हणजे छोटीशी पूजा केली साधीशी घरच्या घरी आणि फर्निचरचं काम थोडंफार ते चालू छोटं मोठं चालू करून आलं. हां म्हणजे झालं आहे आपलं आता. आणि म्हणून दिवाळीच्या नंतर आम्ही मग जाणार म्हणजे पूजा वगैरे जे काय करायचं ना ते आम्ही नंतरला गेल्यानंतर करणार आहे. असं वास्तुपूजा असते परत सत्यनारायणची पूजा वगैरे जे काय आहे ते सर्व एकत्र आल्यावर करणार ना. हां करते नंतरला फोन बोलले ऐक देवा. हे बघा हे आपले जुने कंदील आहेत ते आता कुणालनी काढलेले आहेत आणि नवीन कंदील आपला येणार आहे मुंबईवरनं येताना. कुणालचे बाबा घेऊन नाही आल्या सगळं विसरून आलेले आहेत काही घेऊन आलेले आहेत नाही वस्तू. हे बघा असे छोटे छोटे असे तयार होतात ते. आणि पोरगा माझा गुणी बघा त्यांनी तयारी करायला घेतलेली शिडी आणून ठेवलेली आहे आणि जाळे काय आपल्याकडे 2-2 दिवसांनी लागत असतात त्याच्यामुळे काही वेगळी गोष्ट नाही आहे. आज पण आम्ही घरात जाळे काढले म्हणजे त्या दिवशी काढले होते पुन्हा आज घरामध्ये जाळे काढलेले असं आहे ते. तर ह्याला लावू दे कंदील. तर पूजा जी केलेली आहे ना छोटीशी त्याची क्लिप आहे ना मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड करते तुम्ही बघा. म्हणजे फारशी अशी मोठी नाही छोटीशीच काढली होती क्लिप. त्यांना मी सांगितलं होतं की थोडीशी काढा म्हणजे तुमच्याशी शेअर करता येईल मग. आणि बाकी काही गोष्ट असेल तर तुम्हाला मी नंतरला सांगीनच आणि मुंबईला गेल्यानंतर सगळं दाखवीनच. याला बांध हा बाई इकडच्या पॉलला घे कुणाल व ह्या मधल्या काय म्हणलं कोणा बांध आणि बाई ह्या पॉलला असं तिथे एक मध्ये बांध फक्त घरात येते कुठे मध्ये कुठे मोठा बांधताय कुठं मोठा बाहेर इथे लावायचा मोठा येणार ना तो पुढच्या साईडला इथे लावूया असं. हां जरा यामध्ये पुढे त्याला आता बल्ब वगैरे टाकायचं की काय माहिती ते बघायला लागेल ना. शिडी पकडायला लागेल ना रे. कर कर विचार कर वा तुझ्या सोयीने तुला जसं जमेल तसं कर. पण आपल्या घराला असं भरगच्च वाटेल असं लाव म्हणजे एक साईडला नको लावू असं सांगते. बघू दे शेरू ओरडतोय बघ कसा. हा वाला लावून बघ. हे सर्व आमचे जुने तोरण आहेत मुंबईपासूनचे. करायला पाहिजे व्यवस्थित आपण चालू आहे आपण ह्याला काय होणार नाही. शेरू का ओरडते बघ रे कुणाल. तो काय होईल चला चेक करून बघूया. हां हा चालू आहे बघा त्याच्यामुळे लाईटची सोय झालेली आहे. हा बघ लई जुना आहे बापरे त्याच्यात काही काही ब्लब गेले असते. हा चांगला आहे हा एकच लावूया. हा वाला हा बंद आहे ते नको लावूया. शेरूला दम दे कुणाल जरा. हां चालू आहे तो पण हा काय मध्ये मध्ये ब्लब गेले असते बाकी काय एकच लावूया पण काढते वेळी परत आपल्यालाच अडचण होते माहिती आहे ना परत ते घरात येणार. आज शेरूला काय झाल्यासारखं आपला भुंकतोय. तुम्हाला मी पणत्या दाखवत्या. हे बघा ह्या पणत्या आणलेल्या आहेत म्हणजे मुंबईवरनं कुणालच्या बाबांनी नाही खरेदी केलेल्या आहेत माझ्या नंदेनी पाठवल्यात. आपल्याकडे गेल्या वर्षीच्या पण आहेत. ह्या मी ना कालपासून भिजत घातल्यात. आता जरा सुकवते उन्हामध्ये नंतर भिजू दे म्हटलं अगोदर. डझनभर आहेत आणि दुसऱ्या पण आहेत चांगल्या तर मी मला नंतर दाखवीन सगळं एकत्र. घाण पाणी बघा ना किती घाण जरा ते. ए ह्याला काय झालं भुकायला कोण आहे तिथे उगाच भुकतोय मगापासून. हा ती फुलं काढून आणा देवाची बत्ती करायची. तर बाहेर तोरण लावायचं कंदील लावायचं काम चालू होतं. मी आले किचनमध्ये. सगळ्यात आधी ते पाणी तापत ठेवलं आणि सुरुवात केली नाश्ता बनवायला. म्हटलं पाणी तापेपर्यंत नाश्ता होऊन जाईल नाही तर म्हटलं उगाच वेळ आपला वाया जायचा.
आज चूल नव्हती त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला. म्हणजे चुलीवरती कसं पाणी लगेच तापतं ना, गॅसवरती आपण जर का पाण्यावर तापत ठेवलं की बाकीची कामं आपली अडून राहतात. म्हणजे दिवाळी म्हणजे सुरुवात झालेली आहे पण सण आहे असं वाटतच नाही इथे गावी. कसलीच हौस नाही, मौज नाही. त्याच्यामुळे तुम्ही बघता ह्या व्हिडिओमध्ये म्हणजे काही इच्छाच होत नाही आहे. पण तरी पण सकाळी मी बडबडले ह्यांना दोघांना आणि म्हटलं चला सुरुवात करूया आपण. येणार आपली पाहुणे बघा येणार. मी सगळ्यांना मी अगदी बोलवलेलं आहे की नाही सगळ्यांनी या म्हणून. कारण गेल्या वर्षीचा अनुभव आहे गाठीशी की विचित्र वाटतं एकदम. आपण शहरात राहिलेले आहोत आणि बघितलेलं आहे की शहरामध्ये कशी दिवाळीची धामधूम असते. आणि आमच्याकडे सणवारांना आवडतं तर कुणालच्या बाबांना कुणाला अशी भरपूर हौस आहे. मला पण भरपूर अशी हौस आहे. पण म्हणतात ना आपली माणसं जवळ नसतील तर काही मजा नाही. त्याच्यामुळेच सगळ्यांना बोलवलं मी. आणि कोण येणार आहेत हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघाल. घर आपलं ना भरून जाणार आहे आणि भरपूर अशी मजा मस्ती म्हणजे दिवाळी सण आपल्या लक्षात राहील ना अशा पद्धतीने साजरा करायचा आहे असा विचार ना आम्ही सर्वांनी केलेला आहे. आणि म्हणूनच सगळ्यांना बोलवलेलं आहे. तुम्ही पण सर्वजण खुश व्हाल त्याला बघू ना. तर इथे नाश्ता वगैरे मी सगळं रेडी करून घेतला. ह्यांना खायला दिलं, शेरू भागाला पण खायला दिलं. नंतर माझं सर्व आटपलं. आज केसाला तेल लावलं त्याच्यामुळे थोडंसं आंघोळीला वेळ गेला. कारण सकाळीच मी तेल लावलं होतं. आणि तेल लावल्यानंतर मी जवळजवळ 1.5 ते 2 तास ना मुरत ठेवते केसांमध्ये. तरच आपली केसं छान राहतात. नाहीतर गावी इथे माती वगैरे जाऊन ना केसांची अगदी झाडू झालेली आहे माझ्या. हां तर सगळं झालं आवरून आणि मग देवपूजा करायला घेतली. म्हटलं चला आज देवपूजा तुमच्याशी शेअर करते. म्हणजे मागचा अनुभव तुम्हाला मी सांगितलं का मागच्या व्हिडिओमध्ये की असं जो प्रकार झाला देवपूजा करताना ते मी कुणालच्या बाबांना पण सांगितलं आल्यानंतर. आणि ते खूप खुश झाले होत्या. त्यांच्या बाबतीत पण ही गोष्ट झाली होती. म्हणजे गणपतीला ना आम्ही आपल्याकडे जेव्हा गणपती बघा येतात ना त्यावेळेस आहे ना आम्ही नैवेद्य द्यायला गेलो होतो पहिल्याच दिवशी. आणि कुणालच्या बाबांनी नैवेद्य दाखवलं देवाला आणि गणपती बाप्पाजवळचं फूल आहे ना ते खाली पडलं. म्हणजे हे दुसऱ्यांदा ही गोष्ट झालेली आहे. आणि हे बघा हे आपलं मुंबईचं घर जिथे कुणालचे बाबा पूजा करतात. जोडीला त्यांचे मित्र आहेत, त्यांचे चुलत भाऊ आहेत. म्हणजे मला पण असं झालं आहे की कधी मी तिकडे जाते आणि कधी आपलं हे घर बघते. खूप सुंदर घर तयार केलेलं आहे. कुणालच्या बाबा सांगत नाही खूप छान घर आपलं झालेलं आहे. आणि छोटीशी पूजा कारण फर्निचरचं काम म्हणजे किचनमध्ये थोडंसं फर्निचर करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे ही छोटीशी पूजा फक्त साधीशी करून घेतली. आणि मग फर्निचरचं काम आपलं ना आता मुंबईमध्ये चालू आहे. आणि सगळ्या म्हणजे जे काय फर्निचर आहे ते सर्व माझ्या पसंतीनेच होतं आहे. म्हणजे व्हिडिओ कॉलद्वारे सगळं चालू आहे. ही बघा देवपूजा झाली आपली. आता असं मी ठरवलं आहे की जेव्हा जेव्हा माझ्या मनाला वाटेल ना तेव्हा तेव्हा मी देवपूजा तुमच्याशी शेअर करणार. म्हणजेच सजलेलं जे मंदिर आहे ना ते तुम्हाला मी दाखवणार. चांगलं वाटते. आणि अगरबत्ती नवीन काढलेली त्याच्यामुळे त्याचा सुगंध पण छान सुटला आहे. म्हणजे वेगळ्या सुगंधाची अगरबत्ती. आणि इथे आमच्याकडे तब्येत बिघडलेली आहे. काय झालं व्हायरल फिवर आलाय. तब्येत त्यांना बरी नाही वाटत आहे. त्यांना सर्दी झाली. आता काय वाटतं ताप वाटतोय नाही. डोळे घेतलेलं नाही वाटत आता. बरोबर डोळे जर फरक पडतो गोळी घेतली मग ते राहते. हे सगळं मुंबईची ते 6-7 दिवस मजा केलेली आहे ना. काय काय खाल्लं होतं सगळं सगळं मिक्स सगळंच त्यांचं आता बाहेर पडतंय. मजा पडते. अजून काय नाही खरी गोष्ट आहे. रात्री 1-1, 2-2 वाजेपर्यंत जागे असायचे. सकाळी पण 10-10 वाजेपर्यंत झोपून असायचे. म्हणजे काय टायमिंगच नाही. आता इथे गावी कसं टाईम टू टाईम सगळं असतं तसं नाही. सगळं त्यांचं चेंज झालं होतं आणि त्याच्यामुळे तब्येत ती बिघडलेली आहे. ही गोष्ट मला माहिती आहे. आणि आता बोलती पण बंद झाली कारण बायको खरं बोलते मग हे असं असतं. बायको कधी बोलत नाही असं असतं. बोल ना. म्हणजे चुकीचं बघायला तर बोलणारच ना. कधी आता तब्येत बिघडली कोणाची. तब्येत काय होईल. आता गोळी घेतली. आता थोड्या वेळात धावूया. थोड्या वेळात धावूया. बोललं का असं असतं. झोपा आता आराम करा. बाजारात जायचं पण कॅन्सल झालं ना आता. बघ बाजारात काय ते नाही ना. देवपूजा झाली का बरं वाटतं. बाजारात जायचं होतं म्हणजे फराळ आपला सगळं बाकी आहे ना करायचा. आणि काही नाही सामान काही नाही आणलेलं आहे. तुम्हाला बघा सांगितलं होतं ना डीमार्टमधून सामान घेऊन आलं आहेत फराळाचं. काहीच नाही आणलेलं. सगळं त्याच्यात टाकून सगळं आलेलं आहेत.
आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी दिवाळीचं गिफ्ट पण दिलं होतं, म्हणजे रांगोळी वगैरे असं काय असतं त्यांनी दिलं होतं त्यांच्याजवळ. ते पण ते मुंबईला विसरून आलेले आहेत. अशा सगळ्या गोष्टी आहेत. आता बघा ऐकतंच फक्त. तर भाग्या आणि शेरू यांच्या डॉक्टरांना मी आता फोन केला होता, म्हणजे त्यांना भेटायला जायचं होतं ह्या दोघांसाठी. त्यांचं वॅक्सिन वगैरे आहे ना, ते सगळं एक कार्ड बनवून घ्यायचं होतं म्हणून. पण ते आता बिझी आहेत, म्हणजे काल त्यांच्याशी बोलणं झालं होतं आज कॉल करा म्हणून. आज पुन्हा मी कॉल केला. आता ते दुपारी 1:30च्या नंतर फ्री होणार, तेव्हा ते म्हणाले की तुम्ही एक कॉल करा रिमाइंडरसाठी, आणि मग आमच्या भेटेची वेळ ठरणार आहे. आता बाजारात जायचं म्हटलं, म्हणजे त्यांना भेटायला जायचं म्हटलं का तराळ्यात जावं लागणार, आणि थोडंसं सामान पण आपल्याला बघा फराळाचं घ्यायचं आहे. पण डबल फेऱ्या मारणं म्हणजे अशक्य आहे. त्याच्यामुळे 2-3 गोष्टी एकत्र ठरूनच आम्ही जातो मार्केटमध्ये. नंतर खूप लांब आहे, वेळ पण जातो आपला, आणि CNG पण आपलं फुकटचा खर्च होतं. या हिशोबाने आम्ही सगळं अरेंज करतो. तर बघू, जर का दुपारी जर का ते म्हणाले की तुम्ही या भेटायला, तर मग आम्ही जाणार मग संध्याकाळी, नाहीतर मग उद्याला. म्हणजे आता ते बोलतील त्या पद्धतीने सगळं पुढचं ठरणार. त्याच्यामुळे सगळं फराळाचं जे काय आहे ना, ते पण माझं लेट होणार आहे. आपण काही करू शकत नाही त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे होईल लेट, चालून जाईल. तर चला आता काय, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आठवणीने, आता विसरलं होतं, डोक्यातून निघून गेला होता, की सगळ्यांना माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे हॅप्पी दिवाळी. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. फोनमध्ये बघून. बाय बाय.